मगर बहुत बहुत धन्यवाद। मुश्किल है अमिताभ जी मिलना, और यहाँ कहीं उधर कहीं यहाँ कहीं परदेश चलते रहते हैं। इस वक्त बराबर पकड़ा और आए। मैं भी आदित्य की तरफ कलाओं को मुकम्मल से कला सब मैं आपसे धन्यवाद देता हूँ। आपको हमारा कार्यक्रम नीट पाहण्यापेक्षा अमिताभ जी काय बोलता है हे मला ऐकण्यामध्ये जास्त स्वारस्य होतं। चालू आहे, सगळ्यांना नाही जमत, नाही तर आम्ही सगळे बाथरूम सिंगर्स, पाहिजे तेवढं गा, पाहिजे तेवढा चोळा, म्हणजे साबू असे आम्ही सिंगर्स आहोत. पण हे एक गेम आहे आवाज. त्याच्यामध्ये जेवढे गायक आलेले सुरेश वाडकर वगैरे पण ते घरोबाईचे संबंध असलेले आहेत व्यक्ती. खास लताजी आल्या होत्या, त्यांनी उद्धवला खास आदित्यला अभिनंदन केलं, मोठा हो म्हणून त्याला आशीर्वाद दिला. माझं मोठेपण आता तुमच्यामुळे मी दाढी वाढवली, चला दाढी तरी मोठी होईल. तर माझ्यावर टिकावायला लागली अमिताभजी, अमिताभ की स्टाइल मारते हैं. स्टाइल क्या? बहुत गुस्सा आ गया मुझे. अमिताभ कितनी भी बड़ी गाड़ी हो, इससे भी मेरा बड़ा हो. लोग कैसे भी बात करते रहते हैं. मैं सच कह रहा हूं, ये हो गया था. पण मला असं वाटतं आदतीने चालू ठेवा. मी त्याला कुठेच नाराज केला नाही, कुठेच नाही. त्यांनी एक कविता काय पावसाळ्यामध्ये जात असताना एक कुठेतरी ते फुलाची पाकळी येते आणि त्याच्या मॉनिटर पडते गाडीच्या आणि त्याला कविता सुचते. हे सुचण्याला महत्व आहे. हा इन्स्टिंक्ट तुमच्यामध्ये असल्याशिवाय त्याच्या तिथं पाकळ्या माझ्या अंगावर किती पाकळ्या पडतात. त्याच्या पाठी असा असो राहो असे मी आधी कवितांनी प्रार्थना करतो. सर्वांचे आशीर्वाद येईल, आदित्यच्या पाठीशी राहो अशी मी आपल्याला शिवचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.